छोटा पॅकेट बडा धमाका असा कॅमेरा आहे हा. मी तर झोपले होते, तुझ्यासारखा छोटा पॅकेट बडा धमाका नेलंय का नाही. तर मित्रांनो फायनली आपण कॅननच्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत आणि आमचा ड्रीम कॅमेरा म्हणता येईल थोडक्यात M50 Mark II, आत्ताचा सगळ्यात लेटेस्ट 2022 मधला कॅमेरा आता अनबॉक्सिंग आम्ही करत आहोत. येस, मी तर खूप खुश आहे. फायनली जो निखिलला पाहिजे होता कॅमेरा तो आम्ही घेतलाय. तर चला आपण ओपन करूया. स्वप्न तर बघा किती खुश आहे. ऑब्विसली असणारच. मग घेता म्हणलं Mark II घ्या म्हणलं कसं आहे आणि नवीन कॅमेरा टेन्शन नाही ना बघायची गरज नाही ना काय अपडेट होत चालतंय. बरोबर. माझा सगळ्यात आवडीचा कॅमेरा आता 2022चा M50 Mark II कॅनन. काय सांगू शकत नाही माझा आनंद सुद्धा. माझ्या फेसवरून दिसलंच असेल ते. तर चला आता बघत आहेत आपण कॅमेरा कसा दिसतो. चला तर आता काय निघतं बघू. चार्जर, कॉर्ड पिन आहे, कॉर्ड पिन. हे चार्जर आहे, बॅटरी, मॅन्युअल बुक, वॉरंटी कार्ड. कॅमेरा लेन्स बेट लावतो 10 मिनिटाची बॅटरी. हे आपला आला बेबी बाहेर. जो कोटिंग मला हे फोडायला आवडतंय. एकदम लेटेस्ट कॅमेरा कॅनन M50 Mark II. लेन्स बसूया. तर लेन्स बघतोय लेन्स त्याची. याला बोलतात किट लेन्स. किट लेन्स. वाव किती छान आहे. सुपर. 1545 लेन्स म्हणतात त्याला. 1545 त्याला किट लेन्स. M50 Mark II ची किट लेन्स म्हणतात. आणि कॅननचा हे बेल्ट. आणि हा आपला झाला कॅमेरा. तर खरंच मी खूप खुश आहे की आम्ही न्यू कॅमेरा घेतलाय. आणि आज म्हणजे भावाचा काय बोलतो भावाचा उपवास हा. आणि उद्या पंचम आहे आणि त्या मुहूर्तावर आणि श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे. आणि असं काहीतरी छान घडतंय लाईफ मध्ये तर खूप चांगलं वाटतंय. तर बघा आता ह्याची टेस्ट. सगळं आहे याला. पावती 2 वर्षाची गॅरंटी आहे. निखिल ते दुसरं हे काय केलं. अच्छा हे ओके नावावर माझ्या नावावर घेतलंय. असं दाखव, असं 360 दाखव भिंगून सगळ्यांना जरा बघू दे कसा आहे कॅमेरा. मिररलेस कॅमेरा आहे. मिररलेस कॅमेरा आहे. DSLR होता, मिररलेस कॅमेरा. हा हे बघ किती फोल्ड होते ह्याचं. आता तू खाली शूट घ्यायला लागली, तुला वाकायची गरज नाही तर बघायला. ह्याला डायरेक्ट असं करायचं. हा. आणि आता मला चालू नाही करत, चालू कसं करायचं. बटन असते ऑनचं. आता हा झाला. दाखव आता. स्वतःच्या कमाईचं भारी असतं ना. हा, स्वतःच्या कमाईचं आनंद आपल्यालाच कळत असतो. तरी आमचा छोटा पॅकेट बडा धमाका M50 Mark II कॅनन. जबरदस्त आतापर्यंतचा सगळ्यात कॅमेरा टॉपचा म्हणता येईल त्याला. मिररलेस कॅमेरा आहे.
मी तर झोपले होते, मला जबरदस्ती उठवून नेले दुकानात. त्यांनी कधी ऑर्डर केलेला मला माहिती. तर आम्ही एवढे सॅटिस्फाय होई कॅमेराचा ट्रायल घेतला, आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले, एवढा जबरदस्त कॅमेरा आहे. यस यस नक्कीच बाप, खूप छान आहे कॅमेरा. आणि ह्याच्यावरच आता बारशी गँगस्टर सीझन 2 तयार करायचा सगळं. आता आम्ही लेन्स परचेस करणार आहेत, लेन्सचा पण रिव्ह्यू तुम्हाला टाकतो. चला टाटा. इथे जास्तच आवाज यायला लागला, जरा डीजे आहेत बाहेर.